पालकमंत्री तानाजी सावंतांचे जिल्ह्याकडे दुर्लक्ष आहे. परभणी जिल्ह्याला सक्षम कार्यक्षम पूर्ण वेळ पालकमंत्री देण्याची प्रहार जनशक्तीची मागणी. परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत यांचे परभणीकडे लक्ष नसल्याचा आरोप प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. सावंतांनी परभणी जिल्ह्यासाठी केवळ 2 तासांचा वेळ दिल्यानं त्यांच्या जागी दुसरे पालकमंत्री देण्याची मागणी केली जात आहे. सावंतांचे परभणीकडे लक्ष नसल्यानं जिल्ह्याच्या विकासाचा खोळंबा झालेला आहे. आता राज्य सरकारने परभणीसाठी नवीन पालकमंत्री द्यावे अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केलेली आहे. परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय तानाजी सावंत साहेब हे जेव्हापासून परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री झालेले आहे त्यांचं परभणी जिल्ह्याकडे अजिबात लक्ष नाही. मुंबईला बसून जिल्हा नियोजन समितीची बैठक केली जाते. या अगोदर जे पालकमंत्री होते ते फक्त झेंडावंदनासाठी यायचे, झेंडावंदन करून जायचे. आम्ही त्यांचं नाव झेंडामंत्री ठेवलं होतं, परंतु हे झेंडावंदनाला येत नाही. हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. माननीय तानाजी सावंत साहेबांच्या ज्या पद्धतीचं काम आहे ते फार मोठं आहे. त्यांना राज्यामध्ये मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या आहेत, त्यांच्या मुंबईच्या काही मोठ्या जबाबदाऱ्या आहेत. म्हणून आमची आज मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही लेखी मागणी केलेली आहे की आम्हाला एक दुसरा पालकमंत्री जावा जो 100% कार्यक्षम असावा, परभणी जिल्ह्याविषयी त्याची आस्था असावी, त्याला काम करण्याची इच्छा असावी. या पद्धतीचं काम जर तानाजी सावंत साहेबांच्या मार्फत होत असेल तर आम्ही त्याचा जाहीर शब्दात निषेध करू. याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं परभणी जिल्ह्यामध्ये एक नवीन पालकमंत्र्याचं प्रतिकार्यालय उभं करून लोकांची कामं केली जातील. ब्युरो रिपोर्ट SBN मराठी परभणी.